तर आजचा व्हिडिओ आपल्या बासुंदी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर आपण ते साहित्य थोडे बदाम घेतलेले आहेत, थोडे चारोळे घेतलेले आहेत, थोडे काजू घेतलेले आहेत, थोडे पिस्ता घेतलेले आहेत. आता आपण दूध गरम 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आपण 1 लिटरची बासुंदी बनवणार आहोत. मंद आचेवर आपण याला गरम करून घेणार आहोत आणि जेवढं हे दूध आपण एवढं आहे तर अर्ध करणार आहोत ह्याच्यापेक्षा. 3 वाटी याच्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि आपलं दूध आटून बघा एवढं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चम्मच तूप घालणार आहोत. तर आपल्या दुधाचा कलर पण बघा चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये 2 चम्मच आपण तूप घालणार. मस्त आपलं दूध असं आटून बघा एवढं झालं. 1 लिटरचं आपलं अर्धा लिटर झालं. ते ड्रायफ्रूट आहेत हे करून घेतलेले आहेत. आता आपण हे दुधामध्ये टाकणार आहोत. बासुंदी ही खिरीसारखीच बनवायची असते. आपण आता याला काय फ्राय वगैरे करायचे नाही, असेच टाकून घेणार आहोत. बासुंदीला आपण 5 मिनिटं उकळून घेणार आहोत आणखी. आता आपली बासुंदी रेडी झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. काढून घेऊया बाउलमध्ये. जेवढं हे दूध आटवताना तेवढी बासुंदी खूप छान लागते. अशा प्रकारे आपली बासुंदी रेडी झालेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. तुम्ही पण घरी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय.